तंत्रज्ञानाच्या जोरावर गुन्हे तपास यंत्रणेत बरीच प्रगती झाली आहे। आरोपी कितीही हुशार असला तरी त्याला शोधण्यात यश येत असल्याची अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत। जेव्हा तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं तेव्हा मानवी बुद्धिमत्तेच्या जोरावर मोठमोठ्या गुन्ह्यांचा खुलासा केला जायचा। गोव्यात नुकताच एका प्रकरणात असा प्रत्यय आलाय। एका मृतदेहाची ओळख पटण्यास कदाचित काही महिने गेले असते, पण शवचिकित्सक डॉक्टर मधु घोडकीरेकर यांच्या सूक्ष्म निरीक्षण आणि चौकस बुद्धीमुळे अवघ्या काही वेळात मृतदेहाची ओळख पटवून संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय। डॉक्टर घोडकीरेकर यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर बुधवार दिनांक 24 जानेवारीचा हा अनुभव शेअर केलाय। ते लिहितात, मागच्या बुधवारी हे घडलं। त्या दिवशी माझी रजा होती, पण आधीच ठरवलेल्या काही बैठकीसाठी मी सकाळच्या वेळेत काही वेळ हॉस्पिटलला गेलो। साधारण 11:30 वाजता बैठक संपली। घरी जाण्यासाठी मी कारकडे गेलो आणि माझा मोबाईल विसरला असल्याचं माझ्या लक्षात आलं। मी ऑफिसमध्ये परत गेलो तेवढ्यात एक कोस्टल पोलीस सब इन्स्पेक्टर माझ्याकडे आले। त्यांनी मला विनंती केली की ओरिसाच्या एका व्यक्तीला DNA टेस्टसाठी आणलंय। त्यांचा मुलगा एका आठवड्याहून अधिक काळ लोटला त्यांच्या फिशिंग ट्रॉलरमधून बेपत्ता झालाय। पुढे कोस्टल पोलिसांनी मला सांगितलं त्यांनी समुद्रात सापडलेला एक मृतदेह आठवड्याभरापूर्वी आणला होता, ज्याच्या शवचिकित्सेचा अहवाल अद्याप आलेला नाहीये। त्याने सांगितल्यानुसार त्या मृतदेहावर कपडे नव्हते आणि माशांनी खाल्ल्यामुळे त्याचा चेहरा अजिबात ओळखत नव्हता। तो मृतदेह या व्यक्तीच्या मुलाचा आहे का हे जाणून घेण्यासाठी या माणसाची DNA टेस्ट करायची आहे। आता DNA टेस्ट रिपोर्टवरून कुणाचीही ओळख पटवता येते हे माहीत आहेच, पण आपला प्रॅक्टिकल प्रॉब्लेम असा आहे की DNA रिपोर्ट येण्यासाठी काही महिने लागतात। तेवढ्या काळात तपास थांबतो, म्हणून मी त्या व्यक्तीशी बोलायचं ठरवलं। मी त्यांना त्यांच्या मुलाच्या काही मेडिकल कंडिशन्स जसं की एखादी शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर किंवा काही खुणा आहेत का असं विचारलं, म्हणजे शवचिकित्सा करणाऱ्या सर्जनला देखील ओळख पटवण्यास मदत होईल। आता अर्थातच या शक्यता आहेतच, पण तो मृतदेह त्याच व्यक्तीचा असेल असंही सांगता येत नाही। दुसऱ्या एखाद्याची देखील सारखी कंडिशन असू शकते। त्या माणसासोबत थोडा अधिक वेळ बोलल्यानंतर त्यानं सांगितलं की त्याच्या मुलाच्या पायावर एक दगड पडला होता, त्यामुळे त्याचं बोट काळं झालं होतं। मी त्याला म्हणालो, आपण शवचिकित्सेनंतर अधिक माहिती मिळवू शकतो, पण आता तुम्ही स्वतः त्याच्या पायावरून त्याची ओळख पटवू शकता। त्यांनी होकार दिला। मग आम्ही सर्व आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून त्यांना मृतदेह दाखवला। त्यांनी मृतदेह बघितला आणि तो त्यांच्या मुलाचाच असल्याचं मला येऊन सांगितलं। येताना त्यांनी त्या पायाचा फोटो काढून आणून मला दाखवला। त्यांनी मला दाखवलं की केवळ बोट काळं पडलं आहे त्यावरूनच नाही, तर त्याच्या अंगठ्याच्या मोठ्या आकारावरून तो त्यांचाच मुलगा असल्याचं त्यांच्या लक्षात आलं। त्याचा अंगठा जन्मल्यापासून तसाच आहे असंही त्यांनी सांगितलं। मी फोटो बघितला आणि माझ्या लक्षात आलं की हा हालक्स व्हास या व्यंगाचा प्रकार आहे, ज्यात अंगठा वाकडा असतो, ज्याला मेटाटार्सोफॅलेंजियल असंही म्हणतात। हालक्स म्हणजे अंगठा आणि व्हास म्हणजे आतून वाकलेला किंवा बेंड झालेला। काही वेळा जन्मापासूनच अंगठा असा असतो। त्यांनी ओळख पटवल्यावर मी पोलीस, ट्रॉलरचे मालक आणि इतरांशी बोललो। त्या मुलाच्या बेपत्ता होण्याची आणि त्याचा मृतदेह सापडण्याची वेळ याबाबत खात्री करून घेतली। आम्ही दुसऱ्या दिवशी शवचिकित्सा करायचं ठरवलं। माझे सहकारी डॉक्टर अनूप चंद्रन आणि भारत श्रीकुमार यांनी चिकित्सा केली, ज्यामध्ये त्याचा खून झाला असल्याच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या। आम्ही रिपोर्ट दिल्यानंतर पोलिसांसाठी ट्रॉलरवरच्या इतक्या लोकांपैकी नेमका आरोपी कोण हे शोधण्याचं मोठं आव्हान होतं। माझ्या माहितीनुसार पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला असून काही लोकांना ताब्यात घेतलंय। यापुढे काय झालं ते पोलीस सर्वांसमोर आणतीलच। तर हा मृतदेह 5 दिवस समुद्रातील पाण्यात कुजलेल्या स्थितीत होता। ओरिसा येथील या कामगाराचं नाव पद्मलोचन सलीमा असे। सलीमा याच्या पायाचा अंगठा जन्मजात व्यंगामुळे वाकडा झाला होता। त्यावरूनच डॉक्टर मधु घोडकीरेकर यांनी आपली चौकस बुद्धी वापरून या मृताची ओळख पटवली। 8 जानेवारी रोजी मालीम मच्छीमार जेटीवरून निघालेल्या एका ट्रॉलरवरून तो गायब झाला होता। त्याची तक्रार परवरी पोलीस स्थानकावर नोंदवली होती। त्यानंतर 12 जानेवारी रोजी वास्को परिसरात समुद्रात गस्त घालण्यासाठी गेलेल्या नौदल जवानांना समुद्रातील एका बेटाजवळ त्याचा मृतदेह सापडला। हा मृतदेह हार्बर किनारपट्टी पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर तो गायब झालेला त्या खलाशाचा तर नव्हे ना अशी शंका पोलिसांना आली। या मृताची ओळख पटल्यावर पोलीस तपास सुरू झाला। ट्रॉलरवरील इतर कामगारांची चौकशी केली असता एकानं त्या कामगाराला ढकलून पाण्यात टाकलं अशी माहिती मिळाली। पोलिसांनी संशयिताला अटकही केली, तर एका वाकड्या अंगठ्याच्या साहाय्यानं सलीमाच्या खुनांना पकडणं पोलिसांना शक्य झालं।